कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. कोकणातून तीव्र विरोध असलेल्या शक्तीपीठ महामार्गाबद्दल बोलताना खासदार नारायण राणे म्हणाले, लोकांचे संसार उद्ध्वस्त करून कोकणातून नवा महामार्ग होऊ देणार नसल्याचं विधान खासदार नारायण राणेंनी केलं. पाहूयात. महामार्गाच्या संदर्भामध्ये खूप अनेक वाद प्रवाद होत आहेत. एक तर आपल्या जिल्ह्यामध्ये ऑलरेडी बॉम्बे गोवा रस्ता झालेला आहे, सागरी महामार्ग आहे, ग्रीनफील्ड महामार्ग सुद्धा होऊ घातलेला आहे आणि त्यामध्ये मग पुन्हा शक्तीपीठ महामार्गाचे जे काही प्रयोजन मी आताच मला तो विषय कळला. बाहेर बरीच लोक आली ज्यांची जमीन जाते ती. मी तुम्हाला सांगेन पुढच्या वेळेला, म्हणजे आता 2 दिवसांनीच येतो 1 तारीखला, तर मी त्यावेळेला कलेक्टरला बसून आमच्या लोकांच्या जमिनी जात असेल तर आम्हाला रस्त्याचा फायदा आहे का याचा विचार करूनच परवानगी देऊ. मी सांगितलं नाही आम्हाला गरज नाही, तुम्ही उद्ध्वस्त करा, ॲडजस्टमेंट करत असाल जाईल ठीक आहे, एखादा रस्ता व्हावा चांगली गोष्ट आहे, पण ना लोकांचे संसार उद्ध्वस्त करून नाही. अजून रेल्वेचे पैसे मिळाले नाहीत. नुसतं रस्ता हे म्हणजे संसार उद्ध्वस्त नाही, ज्या मार्गावरून ते येणार आहे तो सगळा आपला जो आहे तो टायगर कॉरिडॉर आहे किंवा जैवविविधतेने नटलेला असा भाग आहे, तो जर नष्ट होणार असेल तर मी तुम्हाला सांगतो, मी जाणून घेईन रूट, अधिकाऱ्यांची बैठक कलेक्टरकडे घेणार आणि मला जर ते असं तुम्ही म्हणता दिसलं तर मी सांगेन आम्हाला नको, मी वर पातळीवर बोलेन वरती. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.